हाय गाईस, आज माझ्या ब्लॉगचो दुसरो दिवस असा. आज माझ्या मम्मीचो बर्थडे असा, तर माझ्या दिदी केक बनयता. मी तुमका दाखव. आता आम्ही केक बनयतो. ह्याच्यात प्रीमिक्स वगैरे घातला का, पीठ वगैरे घेतला केकचा आणि त्या मिक्स करता. त्याच्यानंतर आम्ही पुढचा करतलो. आणि ह्यो अभ्यास करत हा. आज दिवाळी संपल्यानंतर आज अभ्यासाक बसलो इतक्या दिवसांनी. त्याच्यामुळे आता दिवाळीत अभ्यास करता नाही अजिबात. क्रीमी बनला एकदम, असा क्रीमी बनवूया. सारख्या खुशांनी इकडे सोडू नको. आता आम्ही केक ठेवतो ह्याच्यात शिजत, तोपात आम्ही केक बनवतो. माझी दिदी केकची ऑर्डरी घेता. त्याचा एक इंस्टाग्रामवर ID असा, जे आम्ही खालती मेन्शन करतो. त्याचे तुम्ही जावा, फॉलो करा, त्याचे बघा त्यांनी केक बनवले असतील. तुमका जर केक तर मेसेज करा. डंबेल आता केकचा डेकोरेशन चालू असा आमचा. इकडे व्हिडिओ पण शूटिंग चालू असा आणि त्याच्यासोबत केकच्या कामही चालू आहा. ते काय करतोय? सस्ता कॅनव्हास रेडी कर. सस्ता जातो. सस्ता कॅनव्हास रेडी झालेलो असा. नाही जाऊ का वाईट थांब. नाही जाऊ का? दाखय सस्ता कॅनव्हास आणि पाठसून आता हा आपलं व्हिडिओ काढून आणि हो ऐसे म्याव म्याव करता. काय होया तुका? काय खातले दिया? म्याव, फक्त म्याव. तो काढतो इथे. खालती खाली सो काढलं बघला सोमती येत ही टे बसली ना. स्मार्ट मंजरा. सस्ता कॅनव्हास रेडी आलो. हवा काय करूचं मन नाही, कारण त्याची शाळा सुरू झाली या महिन्याने. बोर्डाचे पेपर बरा झाला. म्हणजे सिलेबस कव्हर करूचा माहित आहे. मग अभ्यास करू होयो त्याच्यासाठी. काय अभ्यास सिलेबस कव्हर केल्याशिवाय अभ्यास करतला करू गोयो. अख्खो सिलेबस असता बोर्ड मध्ये मिळा ना. आम्ही बोर्डाची परीक्षा देऊकच नाही. दाब कसं सांगता. अजून माहिती इतक्यात नाही देऊचे, पूर्व परीक्षेच्या नंतर दितले. पाठ करून जाऊ ना. पाठ करून समजान जाऊचं असतं मग. कुरकुऱ्याचा पाकिट आमचा फाटला फटकन आणि सगळे कुरकुरे वाचले. सेट झालेलो केक. आता तिका डिझाईन करू. ब्ल्यू कलरचो केक बनयतो. माका ब्ल्यू कलर आवडता म्हणून. बड्डे मम्मीचो आपण आवडतो कलरचो केक माझ्या. आता आणि इकडे आमची ड्रॉइंग सुरू असा. हे डोळे फाटले म्हणजे मांजरान फाडल्याने डोळे. मांजर नालाय घालता पारख्या मांजर पांढऱ्या कलरचा. ते पांढऱ्या सफेद मोमोसने फाडून टाकले आणि आता परत काढता चित्र, रंग येतो आणि परत लायतलो. आता आमच्या केकला कलर करून झालो. हा ब्ल्यू कलर. युनिक डिझाईन चालू होती. कलरची क्रीमवाली लिपापोती झालेली आहे. मस्त बाजून खडबडीतवाली डिझाईन केली. मस्त वरती नवीन युनिक अशी डिझाईन ट्राय केलेली आहे. सगळे बसलो आणि हय ना तो आपल्या हिरोईनिक बघतलो. हिरोईन येऊ ना अजून नाही येऊ का त्याची हिरोईन. ट्रीटमेंट करणार नाही. इकडे जर पाण्यामध्ये खाल्ल्या जातं करतं पण मला आता एक वाजलो आहे टाईम नाही आमच्या घरी, त्यामुळे 5 झालीसाठी आम्ही अशी गडबड झाली. खालती पण काढ. तुटला वाकडा. एक झालेलो असा पूर्ण. ह्या पौर्णिमेपासून त्या पौर्णिमेपर्यंत, ह्या अमावास्येपासून त्या पौर्णिमेपर्यंत शनिवारी कोण जात आहे? शनिवारी रविवारी परत सुट नको. राब नको. शनिवारी राब नको. दांडी मार. डायरेक्ट रविवारी जा. जितके वाढते तितके वाढवून देतो. सोमवारी जाऊ. बरी दिसतात ती ना. समजतं ते दिसतात बघ. मग साबाक जरा गाडी घेऊ चालू होती. हा मुलगाने गाडी खबर करणार.
हँडपंप दिसतो पोरगी बघितलं होते केक रेडी झालो आता मी तो पॅक करून ठेवून देतो केका आमच्या फ्रीजात जागा नाही हा केक ठेव केकाचं खोको मोठं झालं फ्रीजात जागा कमी झाली मग कशी कशी जागा करून घालूच लागतो तर काम म्हणजे केकसाठी जागा तयार करणे ह्या सगळं आमच्या केकचं सामान बघ कसं पसारू झालो आता मम्मीसाठी स्पेशल काय गडबड झाली बेसबोर्ड मोठं घेतलं 1 किलोचं आणि खोको घेतल्यावर अर्धा किलो घालतोय आपला जाणं नाही आतमध्ये मग बघितलं पसारा उचलू होयो कितको पसारा पडलो बघा केक करताना इतको पसारा करून इतकी मेहनत करून एका मिनिटात केक कापून आम्ही खाऊन टाकतलो भाऊ काय खतरनाक प्युअर नायलन ना तर कॉटन नाही हा बुतूर एक कड नाही हा कॉटन भाऊ सस्त्या कॅनव्हसवरचं चित्र एक नंबर स्किल्स मॅटर करते ब्रदर स्किल्स हॅपी बर्थडे करू जोड्यानी मम्मी अटे काय जाऊ गावड्याचा नाही बोलव व्हिडिओ पाणी भरता पाणी भरता पंतप्रधान बरं या तुम्ही कोण आधी हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर आई हॅपी बर्थडे टू यू तोंडा उघडा सगळ्यांनी तोंडा उघडा पटापट तोंड उघडा तोंडा उघडा मोबाईल केक खाऊन घ्या पटापट डिशू ठेवलेली ह्या काय अरे टॅग कर माझ्या केक वाटप चालू असं चला आता मी केक खातो बाय